मित्रांनो, तुम्ही गावठीवर दाखवलेला प्रेम या माझ्यासाठी खूप लाख मोलाचा असा. आजपर्यंत बऱ्याच जणांनी ऑर्डर मागवल्यानी भरपूर लांब लांब म्हणजे कर्नाटक, गोवा, नागपूर, गुजरात, मुंबई, पुणे अशा खूप ठिकाणी गेलेली असतात आपली पार्सला बऱ्याच ठिकाणी. आणि हे आपले प्रोडक्ट असतात, प्रीमियम लेवलचे प्रोडक्ट असतात. पॅकेजिंग ह्या असा मी घेतोय, ह्या गावठी बाजारातच घेतोय सगळा. पण ह्या बघा, ह्या अशा प्रकारचं मी पॅकिंग करते व्यवस्थित. हे गावठी हळद असा, हे गाईचा तूप असा, हे प्रीमियम क्वालिटीची कोकम असत, त्यानंतर हे गावठी पोहे असत, ताक मिरची असा, असे बरेचसे प्रोडक्ट आपल्याकडे उपलब्ध असतात. ह्या आगुळसुद्धा असा हे बघा. आणि ह्या अशा बॉक्समध्ये पॅक करून तुमका सगळीकडे म्हणजे ऑल ओव्हर इंडियामध्ये आपली होम डिलेवरी होता. तुमका जर ऑर्डर करूची असाल तर खाली दिलेला कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यावर नक्कीच कॉल करा, मेसेज करा आणि तुमची जी ऑर्डर असतात ती आजच बुक करा.